माझ्या ठिकाणी महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री तथा शिवसेना पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांच्या आदेशाने दिनांक 16 रोजी वर्षा बंगल्यावर बैठक आयोजित करण्यात आलेली होती महाराष्ट्रातल्या सर्व जिल्हा प्रमुखांची. आणि त्यावेळेस कार्यक्रमाची रूपरेषा अशी ठरवण्यात आली होती की दिनांक 24, 25, 26, 27 महाराष्ट्रभर शिवसेनेचे शिवसैनिक सभासद नोंदणी, शिवसेनेचं असणारे बूथप्रमुखांच्या याद्या, शिवसेना संघटन, त्याचबरोबर पंढरपूर प्रत्येक तालुक्यात असणारे जनतेचे जिव्हाळ्याचे प्रश्न आणि नवीन शिवसैनिक सभासद नोंदणी आणि त्याचबरोबर त्या ठिकाणी अशा सूचना देण्यात आल्या होत्या की लोकांचे असणारे शिवसेनेतले प्रवेश आणि म्हणून ते औचित्य साधून आज या ठिकाणी पंढरपूर शहराच्या वतीनं आज या ठिकाणी शिवसैनिक सभासद नोंदणी याचा शुभारंभ आज या ठिकाणी झाला असे या ठिकाणी मी जाहीर करतो. त्याच पद्धतीनं शिवसेनेचे पक्षप्रमुख आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे यांच्या आदेशानं शिवसेनेचे सोलापूर जिल्हा संपर्क प्रमुख सन्माननीय तानाजीराव सावंतसाहेब, शिवसेनेचे समन्वयक प्रमुख प्राध्यापक शिवाजीराव सावंतसाहेब यांच्या मार्गदर्शनाखाली सोलापूर जिल्हा पंढरपूर विभागाच्या वतीनं आज या ठिकाणी शिवसैनिक नोंदणीस प्रारंभ झाला आणि त्याचबरोबर आज या ठिकाणी महिला आघाडीच्या वतीनं सन्माननीय महिला आघाडीच्या जिल्हा प्रमुख शैलताई गोडसे यांच्या मार्गदर्शनाखाली आज रामेश्वरी घाडगे यांनी आज नुकताच शिवसेनेत प्रवेश केला. त्याचबरोबर श्रीमती कल्पना वाघमारे, त्याचबरोबर श्रीमती लता दहाडे यांनी आज महिला आघाडीने शिवसेनेत प्रवेश करून या ठिकाणी शहर शिवसेनेच्या वतीनं त्यांचं स्वागत करण्यात आलं. शिवसेना पंढरपूर जिल्हा प्रमुख म्हणून मी त्यांचं स्वागत केलं. शिवसेनेकडे येणारा जो कल वाढतो आहे ते महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे यांनी कोरोनाच्या महामारीमध्ये देश संकटात असताना, राज्य संकटात असताना या कोरोनाच्या महामारीमुळं या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीचं काम या ठिकाणी त्यांनी महाराष्ट्राच्या लाडके मुख्यमंत्र्यांनी या ठिकाणी उभा केलं आहे आणि ते उभा करत असताना लोकांचा सार्थ विश्वास आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे यांच्याकडे असल्यामुळं या ठिकाणी ते चौथ्या क्रमांकावर देशात ज्यांनी या ठिकाणी त्यांची पसंती सन्माननीय उद्धवसाहेब ठाकरे यांना देण्यात आली, त्यांच्यावर विश्वास मुख्यमंत्री म्हणून यांच्यावर देण्यात आली आणि त्याचाच रिझल्ट पाहता महाराष्ट्रात ज्या ग्रामीण भागातल्या ग्रामपंचायतच्या निवडणुका झाल्या सर्वाधिक जास्त जागा ह्या शिवसेनेचे ग्रामपंचायतीचे सरपंच झाले, डेप्युटी सरपंच झाले, ग्रामपंचायतीचे सदस्य झाले असं या ठिकाणी सांगावंसं वाटतं. आणि आदरणीय उद्धवसाहेबांवर असणारं प्रेम आणि उद्धवसाहेबांनी केलेले या महाराष्ट्रात जे काम आहे, सामाजिक काम असेल आणि विविध या ठिकाणी चालना द्यायचं, या महाराष्ट्राला एक वळण द्यायचं काम उद्धवसाहेबांनी या ठिकाणी केलेलं आहे आणि करतायत आणि यांच्यावरच या ठिकाणी प्रेम व्यक्त करण्यासाठी आज तरुण कार्यकर्ते असतील, महिला आघाडी असतील, युवासेना असेल, शिवसेना प्रेरित संघटना असतील यांचा जर बघितला तर शिवसेनेकडचा येण्याकडचा जनतेचा पाहण्याचा दृष्टिकोन बदललेला आहे आणि त्याचबरोबर शिवसेनेत प्रवेशाची एक गर्दी